लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची मुदत आज संपली आहे. महाराष्ट्रामधल्या रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या 5 लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचाराची मुदत संपली आहे आणि या ठिकाणी 19 एप्रिलला मतदान होणार आहे. महाराष्ट्रामधल्या पहिल्या टप्प्यातल्या 5ही मतदारसंघांमध्ये प्रचाराच्या तोफा आता थंडावल्यात. सगळ्यांचे डोळे आता 19 एप्रिलच्या मतदानाकडे लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये मतदान होत आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला होत आहे, ज्याचा प्रचार आज संपला. काही ठिकाणी प्रचाराची मुदत 5 वाजेपर्यंत होती, तर एका मतदारसंघात ज्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ हे नक्षल प्रभावित आहेत, तिथे मात्र मतदानासाठी प्रचार करण्याची मुभा ही फक्त 3 वाजेपर्यंत आज देण्यात आली होती. त्यामुळं गडचिरोलीमध्ये प्रचार 3 वाजताच थांबला. आणि विदर्भामधली राजकीय परिस्थिती नेमकी काय सांगते, प्रचार संपता संपता दिवसभरामध्ये नेमकं काय घडलं, 19 तारखेच्या मतदानासाठीची तयारी निवडणूक आयोगाची नेमकी कशी आहे, गेल्या काही तासांमध्ये राजकीय गणितं काही बदललीत काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी विदर्भामधले माझे सगळे सहकारी आत्ता माझ्यासोबत आहेत. नागपूरमधून रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहेत, रामटेक मतदारसंघातून तुषार कोहळे आहेत, चंद्रपूरमधून सारंग पांडे आहेत आणि भंडाऱ्यामधून प्रशांत देसाई आहेत. सुरुवातीला रजत तुझ्याकडे येते. नागपूरची लढत भाजपसाठी अत्यंत सोपी वाटतेय, ही ओपिनियन पोलसुद्धा हेच सांगतायत. तुमचा काय आत्ता अंदाज आहे आणि प्रचार कसा रंगला आजच्या दिवसामध्ये? कविता, नागपूरच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण नागपूर तसं पाहिलं तर काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, मात्र गेल्या 10 वर्षांपासून नितीन गडकरी मोठ्या मताधिक्याने इथले खासदार आहेत. त्यामुळे यंदा आपला स्वतःचा मतदारसंघ, पारंपरिक मतदारसंघ परत घेण्यासाठी काँग्रेसने जोरदार लढत दिलेली आहे. काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी काँग्रेस एक संघ आपल्याला पाहायला मिळाली, तर दुसऱ्या बाजूला नितीन गडकरी यांच्यासाठी भाजपच्या संघटनाने पण पूर्ण शक्ती जी आहे ती पणाला लावली. दोन्ही बाजूंकडून मोठमोठे दिग्गज जे आहेत ते प्रचारामध्ये उतरलेले होते आणि अनेक प्रचारसभा जे आहेत ते नागपूरला होताना पाहायला मिळालेले. मात्र नागपूरमध्ये एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली, ज्याची स्तुती केली पाहिजे, की दोन्ही उमेदवारांनी एकमेकांच्या विरोधात कुठलेही आक्षेपार्ह आरोप नाही केले. त्यामुळे एक स्तर जो आहे तो प्रचाराचा तो नागपुरात सांभाळण्यात आला. त्यामुळे दोन्ही जे प्रमुख पक्ष किंवा दोन्ही उमेदवार आहे त्यांनी त्यांची कुठेतरी एक स्तुती केली पाहिजे. आता प्रचार थांबलेला आहे आणि प्रचार थांबल्यानंतर आता पुढचा जो उद्याचा जो दिवस आहे तो नियोजनाचा दिवस आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक कार्यालयामध्ये कार्यकर्ते जे आहेत ते पोहोचायला सुरुवात झालेली आहे. नियमाप्रमाणे प्रत्येक कार्यालयातून जे बॅनर पोस्टर जे आहेत ते आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे काढण्यात आलेले आहे आणि आजपासून कार्यकर्त्यांच्या बैठका ज्या सुरू होतील आणि उद्यापर्यंत या बैठका होतील. आणि नागपूरच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब राहणार आहे, ज्या पक्षाच्या संघटन निवडणुकीच्या दिवशी, निर्णायक दिवशी जास्तीत जास्त मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणू शकेल त्याचा विजय होईल असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या संघटनाची एक कडी परीक्षा जी आहे ती उद्या आणि खास करून मतदानाच्या दिवशी आपल्याला होताना आपल्याला पाहायला मिळेल. रामटेकमध्ये जाऊयात. तुषार, खरं तर रामटेकची लढाई ही अत्यंत चुरशीची असणार असं सुरुवातीपासून मानलं जात होतं, कारण रामटेकमध्ये उमेदवाराची निवड करताना महायुती असो महाविकास आघाडी असो दोघांचीही प्रचंड कसरत झाली. महाविकास आघाडीला तर शेवटच्या क्षणी उमेदवार बदलावा लागला, दुसरे उमेदवार होते त्यांना प्रमुख उमेदवार करावं लागलं. प्रचार कसा रंगला, तिथली तयारी कशी आहे? कविता, निश्चितच मागच्या 20 दिवसात जर का रामटेक लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला झाला तर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. म्हणजे काँग्रेसचे प्रमुख उमेदवार ज्या रश्मी बर्वे होत्या त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला, त्यामुळे त्यांचे पती रिंगणामध्ये उतरले. दुसरीकडे राजीव बर्वे यांना शिवसेने रिंगणामध्ये उतरवलं, कुठेतरी कृपाल तुमाने यांना बाजूला करून काँग्रेसमधनं आयात करून राजीव बर्वे यांना मैदानात उतरवण्यात आलं. तर तिसरी आणखी नाट्यमय घडामोड आपल्याला पाहायला मिळाली की वंचितने ऐन वेळेला त्यांचा उमेदवार बदलवला, त्यामुळे कुठेतरी अत्यंत तिरंगी स्वरूपाची आता लढत आपल्याला रामटेकमध्ये पाहायला मिळते. आणि महत्त्वाची गोष्ट की मुख्यमंत्री मागच्या 2 दिवसापासून रामटेकमध्ये मुक्कामी आहे. साधारण जर का बघितलं मागच्या 2 दिवसामध्ये त्यांच्या 4 सभा झालेल्या आहे. आज शेवटच्या दिवशी त्यांनी उमरेडमध्ये जो रोड शो केला त्यावर लक्षात येतं की मुख्यमंत्र्यांनी कशाप्रकारे पूर्ण ताकद रामटेकसाठी झोकून दिलेली आहे. आणि नितीन गडकरी असेल, देवेंद्र फडणवीस असेल, यांनी देखील रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजीव पारवे यांच्यासाठी प्रचार केला. तर का श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे जे उमेदवार त्यांचा विचार करायचं झालं तर काँग्रेसची मोठी कोणती सभा या मतदारसंघासाठी झालेली आहे हे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मल्लिकार्जुन खरगे यांची सभा नागपूर शहरामध्ये झाली,
हा एक या संपूर्ण प्रचाराचा एक प्रमुख मुद्दा बघावा लागेल. आणि महत्त्वाची गोष्ट की वंचित या संपूर्ण लढाईमध्ये स्पर्धेमध्ये आलेला आहे, कारण की काँग्रेसचे बंडखोर किशोर गजिबे यांना ऐनवेळेला वंचितने पाठिंबा दिला, त्यामुळे सध्या तरी नागपूरमध्ये तिरंगी अशी लढत आपल्याला पाहायला मिळत असली तरीही राजू पारवे आणि श्यामकुमार बर्वे यांच्यात थेट लढत होताना दिसत आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेना चिन्हावर जरी राजू पारवे हे मैदानात असले तरी थेट ग्राउंडवरची जी लढाई आहे भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच पाहायला मिळते, आणि दोन्ही पक्षांनी शेवटच्या क्षणापर्यंत आपली ताकद झोकून दिली आहे. कविता, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. राहाच आपल्या सोबत. यानंतर आपण चंद्रपूरमध्ये जाऊयात. सारंग चंद्रपूरमधून आत्ता आपल्या सोबत आहेत. सारंग चंद्रपूरमधली लढत, तिथून विद्यमान आमदारांनाच तिकीट देण्याचा, विद्यमान खासदारांनाच तिकीट देण्याचा प्रयत्न करता आला नाही, कारण महाविकास आघाडीला उमेदवार कोण द्यावा या संदर्भातला प्रश्न होता. अखेर प्रतिभा धानोरकर यांना उशिरा उमेदवारी घोषित झाली. याचा काय परिणाम झाला एकूण तिथल्या लढतीवर? लोकसभेच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार जो आहे तो आता संपलेला आहे, थांबलेला आहे, आणि साहजिकच त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून चंद्रपूर मतदारसंघामध्ये ज्या प्रचाराच्या तोफा धडाडत होत्या त्या देखील आता शांत झालेल्या आहे. आपण जर पाहिलं तर चंद्रपूर मतदारसंघ हा राज्यातला सर्वाधिक हाय प्रोफाईल मतदारसंघ असा मानला जातो. याला कारण सर्वात मुख्य म्हणजे गेल्या निवडणुकीत राज्यामध्ये एकमेव सीट अशी होती जी काँग्रेसच्या ताब्यात गेली होती, आणि ती म्हणजे चंद्रपूरची लोकसभेची सीट होती. आणि त्यांची जागा जी आहे म्हणजे दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांची जागा जी आहे ती त्यांच्या पत्नीला म्हणजे प्रतिभा धानोरकर यांना मिळाली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या तिकीट मिळण्यापासून सुद्धा एक मोठा संघर्ष झाला. त्यामुळे या सीटला एक अतिशय रोमांच प्राप्त झाला की कोणाला सीट मिळते, कोण लढतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राज्याचे भाजपचे अतिशय दिग्गज मंत्री जे आहे सुधीर मुनगंटीवार त्यांना इथे भाजपने आपलं लोकसभेचं उमेदवार बनवलं. आणि यानंतर भंडाऱ्यातली लढाई नेमकी कशी आहे त्यावर आपण एक नजर टाकूयात. प्रशांत देसाई आपल्याला तिथला आढावा देतील. प्रशांत, निश्चितच भंडारा गोंदिया या लोकसभेचं पहिल्या टप्प्यामध्ये निवडणूक होत आहे. 19 एप्रिलला होणाऱ्या या निवडणुकीचं मतदान आणि आज याच्या प्रचारतोफा थंडावलेल्या आहेत. 1 ते 17 एप्रिलपर्यंत असे 17 दिवस प्रचारतोफा धडाडल्या होत्या. इथे महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर प्रशांत पडोळे तर महायुतीच्या वतीने विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना पक्षाने यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास देऊन त्यांना उमेदवारी दिलेली होती. दरम्यान दोन्हीच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणात प्रचारसभा झाल्या होत्या. भाजपच्या वतीने इथे योगी आदित्यनाथ आणि अमित शाह यांची तोफ धडाडली होती, तर काँग्रेसतर्फे राहुल गांधी साकोलीमध्ये यांची सभा पार पडली होती. आज या प्रचारसभा थंडावलेल्या आहेत. आता कुठला उमेदवार यात सरळ ठरेल हे येणारा काळच सांगणार आहे. त्यामुळे या लढतीकडे सुद्धा आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. रजत, तुषार, प्रशांत आणि सारंग, खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या या सगळ्या अपडेट्स बद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.